चल पटकन होय चाय पिऊ कधी इरड काढलं उठलंय बघ आधी किती वाजता तो आज पण थंडी लागता की तुला नादात मेला दोनदा चाय पिला आज पण थंडी लागता की थंडीत कायमचेच आमचे अडे काय बाबा तुका माहित नाही सकाळी उजाडला आता चल सकाळी कोण पण उठलो की पहिलं आधी चुलीकडे जाऊन बसतो तो. माका तू एकटंच दिसता ती मी तो आपल्या आमची जागा आज म्हणती सगळ्यांका सोडून देऊया की पप्पा गाडी घालती मग एका सोडलंय तर काय खरात दिसत नाही. गत्ताडी पेचले भरड्यात नेते मग हे चल बाबा भरड सगळ्यांचा यो हा पुढे यो का आमचे लोक सड्या जाऊन दे धनगरांची तर धनगर आहे अनुकुती चला गावात आला टाकले सड्या जाऊ दे. अरे काय हो चला तुम्ही चलतात ना उगीच मारू शकते मॉब दिवसांनी सोडले तो काय करतो ह्यो शांत आहे एकदम तो शांता पण तो त्याच्या दुसऱ्यांच्या कंपाऊंडात जाऊ सांग तू कधी जाय नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या गोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता मी आणि बाबू चाललो आहोत सड्यावर गुरांना घेऊन. बरेच दिवस झाले गुरांना सोडलं नव्हतं कारण की कामाची गडबड होती बाबूची, तर घरीच चरत होती गुरं. पण आज काय काम नव्हतं म्हणून बाबूला बोललो की आज जरा घेऊन जाऊया त्यांना, चरवून आणूया म्हणून आलो आहोत. दरवेळेला तिथे खाली सोडतो आम्ही, पण आज वर सड्यावर घेऊन आलोत. आज बऱ्याच दिवसांनी त्यांना गुरांना सोडल्यामुळे खूप एक्सायटेड आहेत, मजा करत चालली आहेत आणि बाबूची पण त्यांच्याबरोबर मजा होते. चला तर मग बघूया आजच्या व्लॉगमध्ये काय काय घडतंय. सूर्य बऱ्यापैकी वर आलाय, सकाळचे 7:30 वाजतात. सड्यावर जाताना ही घाटी खूप मोठी आहे, त्यामुळे जो रोज जातो त्याला काय एवढं वाटत नाही. पण माझ्यासारखा कधीतरी येणाऱ्या मुंबईवरून माणसाला ते भारी वाटतं. तरी पण मजा येते यायला सकाळी सकाळी. सकाळचं तेवढं वाटत नाही ऊन नसल्यामुळे, दुपारची खूप हालत होते. ही आता कुठल्या वाटेन खयच्या वाटेन जातात ती, खय गेली ती.
वाट सोडून दुसरीकडे. ह्यासाठी काय रे? बाबूजी पळापळ झाली आहे त्यांच्या मागून. हा जो पांढरा बैल आहे तो जरा अतरंगी आहे. तो रिटर्न यायला बघत नाही सहजासहजी घरी, आणि यांना पण अडकवून ठेवतो. म्हणून त्याला जवळजवळ महिन्याभर सोडलेलं नव्हतं. महिनो झालं ना त्यांना. ऐकत नाही, येत नाही येताना घरात, म्हणून एका सोडतो. आज खुश आहे तो एकदम. तो बघ आज काय करीत का करी. ह्यांका सगळ्यांका मारणार तो. रागान तुमच्यामुळे माका सोडलेली नाही म्हणते. माका कोण सोडीत. मायजन म्हणा तुम्ही फिरान येतात आणि माका बांधान ठेवतो. वयच सोडणार लावणार. होय नाही ना, पुढे लावते बाई जरा, नाही तर घरात जाते. यो चांबडो पळता घरात लवकर. आठ माहीत झालेली हा. सगळा माहिती आहे. तो पण बऱ्याच दिवसांवर सोडले ना. एकटो जरी ना खैरा उडलो तरी तू येतो लो एकटो. पण आता बऱ्याच दिवसांनी वर सोडलास ना. ठेवलं रे बांधान 4 दिवस 8 दिवस. काय रे? अरे अरे अरे, गाय भारी आहे एकदम. गाय मार. काय रे? बाईक बघूया का राखाया, नाही तर खारा दिसत नाही. हा बघा गोट्यात पण याच करतात. गोट्यात बघ जा कत्ताडी टाकलेली पिचून. एका काय फरकच पडत नाही तांबड्या. तो विचारत नाही त्यांच्या. तुम्ही तकडे मारा भांडा. पांढरा तो चिवट पाडवा रे बाई जरा. ऐकणार ना, गावठी आहे ना. पण तो बारको असन पण मग टफ देतात काय एकदम. तो नाही, तो साधो काळ दुजा बिजाच्या याच्यात नसते. शिंगा बघ काय पण भारी वाटत. टॉकी एरी होती बिहाली. परत अरे अरे, धुमशानच केल्या नी. झूज झूज झूज. मग आज पहिल्यांदा एवढ्या सकाळी उठलं असेल ना. तू मेल्या माझ्या येईलच की माझा आयटम न झोप खोबरा होता माझं. नाही तर मी 8:30 नाही 7:30 उठते किंवा 7. काय सांगता. 7:30 वाजताच उठते दररोज. हो 8 8:30 वाजतात तुका. हो 8 माणसातच की 8. माका माहित नाही काय. गो गो काय सांगले मी या सांगते. तो फोन केल्यानंतर मी काय करू. तुका फोन नाही हाणता येत नाही की. फोन चार्जिंग कसे काय करता. फोन चार्जिंग ढोरा इली खाली. खाली लोक दुसऱ्यांना लॅप करून ठेवतात. तुमका योग कोणी सांगलेलं नाही. तुम्ही काम आपला करायचं. उसमें काय करता तो बघ. तो काय आप जाऊ लोक. अरे यो गायब.
मी झोपतोय ड्रोन घेऊन. त्याच्यात मला तर चांगलं पाडो दिसत नव्हतो. तो नाही दिसणार तुका, बाकीची दिसत होती. बाकी सगळी दिसत होती. मला वाटलं खै गेलो. अरे मी इलय काल ना काली वरना. उपकारे किती घालतो. अरे ते वाटेत बघलंय ना मी हाक मारते विचार पुण्य कधीपासून. बॅटरी माझी संपली. शेवटी घराकडे कॉल केलं. मग दुसरी आणले नी दुसरी ते शोधून दिले. त्या काय वाटलं खै गेलो बाबू. हो ती बा आता होता बाग घरात. पूनम चल. ताई काय करते. पूनम ताई कपडे धुते. पूनम ताईकडे मेनू काय आज. वा वा. अरे मग चल. म्हणजे आता बोललं थालीपीठ. हे थालीपीठ की खालीपीठ. थालीपीठ. पुष्पाताई कुठे आहे. तू कपडे धुतेस तर. पुष्पाताईला काही कामं सांगत नाहीस तू. तमंता माका सांगतच नाही का. पण आपणच करता सगळी कामं. अरे जेव्हा तू आई गुणगुण गुणगुण करू लागला तेव्हा म्हटलं माकाच शोधता. अरे ना. अरे मी खय खय शोधलं बाबा. मी तर ह्या झाडीत काय दिसत नाही खालचा. नशीब ढोरा गमली. ती पांढरी होती म्हणून गमली. हा गायमुळे. हा माका वाटला ही ओळखीचीच आहे. ही गायच नाही. जरा वेळ थांबलंय तर दुसरं पाडो इलो. मग तो काळू आलो बैल इलो. मला हयच आहे. तू खय गायब म्हणून हाक मारते तर हाकत देत नाही तू. कशी आहे? कोणतरी रिप्लाय देत होता तकडनं. अरे मीच तो. नीट बोल तरी. माका वाटला तो डबे वाजवता तो तकडा तो बोलता की काय म्हणून मी लक्ष दिलं. तकडे नेऊन नेलं. मग खायच्या वाटे गेली मला कळतच नव्हतं. अरे जेव्हा तो अकडे नेलाच नाही एकदा अकडे गेलो त्याच्यानंतर पाठी चिरलो ना मग तेव्हा खाऊ तो. चल तू चाय पिऊन इलं. मग चल जाऊया करा. थालीपीठ बनवता ना या. थालीपीठ मस्तच आपला थालीपीठ. म्हणजे थालीपीठ बनवता ना. मग कशाक सांगतं उगाच. चल तू घराकडे. याच्यावर लागण काय उपयोग नसेल. पप्पा तर तेवढे नाही माका. मग अरे मी बोललं गेलो खय. मग वाटलं पडलं बिडलं की काय खय डोरा म्हणून मी शोधतोय. पप्पा पडलेले तो ते चराच्या थैसून ते खाली. अरे नंदन तुझा तर ह्या भेटत नाही मासा. मास कशा कवी आहे का मग शाळेसाठी आज राहुलो शाळेत फिरक जायचा म्हणून. कामा काय चल जाऊया. ए मासा तर तू रे पाठी आहे तर तू. गो पण ते गेल्यावर टायमात 1 लाख रुपये दिले त्याचा काय केलं. कोणी दिले. ह्यो म्हणतं युट्यूबवर नाही तर तुका डायरेक्ट पाठवलं त्यांना. माका माझ्या 1 लाख रुपये देतला. मग हवे कुडा झाला असता माका. झाला. कोणा बरोबर असा. तूच दिलं होतं ड्रोन घेऊन होय ना. लोकांना सांगायचं माझ्या मी घेऊन दिलंय म्हणून. अरे इतका पैसा आला कुठून. याव याव याव. अरे युट्यूबवर ना आला. वाले म्हणते अरे या अरे हे काय. चल चलो आम्ही पुढचं प्लॅन करूया. अरे पाणी हय पडत. तू काय तो रडू आहे काय. ए, सरकारी गावारलो. जाऊ दे चलतो जाऊया. याच्यात तू केलंस तू सेटिंग भारी वाटतंय बघून बी. तर मित्रांनो आता जाम मोठं गोंधळ झालेलो. ड्रोन उडवले खरो पण ड्रोन का घाबरान ढोरा पळाली आणि त्याच्याबरोबर बाबू पण पळालो. मी आपलं खाली येऊन सोपतो आडावतोय किती मला. आणि 1 तास झालो बाबू काही इलो नाही म्हणून मी घराकडे कॉल केले. माका वाटलं घराकडे गेलो तो घराकडे पण पोचलेलो नव्हतो म्हणून मग ड्रोनवर ना त्याला शोधतोय सगळीकडे. बाबू काय गमत नाही. शेवटी ढोरा गमली पण बाबू काय गमत नाही म्हणून काका पण इले वर सड्यावर शोधू. आणि तेव्हा एका कुकारे घातल्यावर रेवा यानं आवाज दिला. ह्यो बसलेलो पुणग्याकडे फुल वाट. माका वाटलं ह्यो पडलो काहीतरी. अरे तू शोधित होतस तो माका फिरत होतो ना. मग तुका मी एवढे कुकारे घालता आवाज खाली येई ना आवाज. काय आवाज येई नाही. तर पाटलांका विचार किती बोंबटतय. सगळ्यांका विचारलंय खय गेलो बाबू दिसलो काय त्यांका विचारलंय पासून. हा त्यांका विचारलंय तर त्यांका आधी ऐका घेत नाही. तर 5 मिनिटं त्याच्यातच गेली. माका वाटलं त्यांका काय कळणार नाही जाऊन दे. मग शेवटी काका येले. मग काय तेव्हा तू आवाज दिला. माका गाडी ड्रोन आपलं फिरता थंयच राहुलो ड्रोनांका बघित. अशी आज सकाळी गंमत झाली.
आमका वाटलं पुणग्याकडे थालीपीठ असतात पुणग्यान थकवल्यान आता चाय पिऊ घराकडे चालला. भूक लागली आहे मरणाची. सकाळपासून 2 तास झाले याच चालू आहे ढोरांच्या मागे. बऱ्याच दिवसांनी ढोरा सोडल्यामुळे असा होता. या रोज सोडत नाही हो. रोज सोडत नाही. तू मला हालत जाणार आज घेऊन येशील ड्रोन. अरे ड्रोन वर दिसतच खय खय होती. खय गेलं तकडनं आता. चला तर आता घराकडे जाऊया चाय पिऊ. चाय बरोबर काय आता बघूया नाही तर भाकरी खाऊया. भूक लागली आहे मरणाची. बाबू काय सकाळी चाय बी पिऊन इल्लो. मी आपलं असंच इल्लोय. पुष्पा खाया फोन मी चार्जिंग का लावून फोन घेऊन ढोरा बाग येत वाटायच्या. आणि तू वर यायचा परत मग ढोरा भेटल्यावर. तरी मी लावले माकाडला तू खाली येते. माका माहित तू हय खाली हस की खय हस. मग मी ज्या जागेत होतोय त्यांना अडवून ठेवलं. अरे ते बागेत होतं. बागेत सोडल्यावर वरी कशा का नाही मग का सांगितलं. खाली येते. अरे माका माहित कसा. माहिती होता तू फोन करतास तू. हा मग फोन करतो. कोणाच्या बायबाला बरोबर गेली काय झाला ह्यो खय चुकलो. मग माका वाटलं ह्यो काहीतरी पडलो यांच्या बागेत आवाज येत होतो म्हणून तो दिसत. एक तर तो दिसत नाही यावर. माणसाक पाहिजे गाठीवर काळजी लागता ना हे का कळत ना. माका 4 शब्द बोलून घेऊचे लागले फुकटचे. माका सगळी ढोरा दिसतात आणि ह्यो दिसत नाही. एकटो गेलो आणि माका बैलान मारला. मी जागेवर ठेव शुद्ध इल्यान मी उठलो. तर आता मी काका आणि बाबू देवळात आलो आहे खाली गांगेश्वराच्या. अचानक काकांना फोन आला खाली देवळात कोणतरी आले आहेत तर पाया पडायला. तर गारणं घालायचं आहे. आता ते यात गाभाऱ्यात गारणं घालतात. तुम्हाला दाखवतो आवाज येतोय. शुभकारी झालेला तुझ्या आपली भेटी झाली मान्य करून घे. पुढे आपल्या त्यांच्या चांगल्या प्रकारे संसार झाला पाहिजे. त्यावर कोणी शुभ करायचं काय त्यावेळेला संसार करायला काय असेल ते बाजू ठेव आणि पूर्णपणे त्यांच्या खांद्यावरती पूर्णपणे मग जो काही ठिकाणी ब्राह्मण वाटमार घेतली त्याची काय तत्वात वाढत आलं त्या पूर्णपणे मोकळे होऊ याची खबरदारी त्या मागील मारी चालू मारायचं एकमत एक विणी घडव. त्यांच्या घरच्या खांद्यावरच्या एकमत एक विणी घडव. पुढे आपलं चांगल्या प्रकारे त्यांचा शुभकार्य झालेला असा. पुढे आपल्या चांगल्या संसार चला पाहिजे. येलीस्तर वाढू गळवता याची खबरदारी घे. ज्या काय पडत दिला असं यापासून बाजू कुठे येलीस्तर अधिकारी आहे ते येलीस्टरचे अर्थ काय कोणी काय आलोच नाही कमी करता द्यायचं आपलं काय लावलेलं काय असं ते यापासून नंतर बाजू घटव आणि पूर्णपणे जसं आपण सांभाळ कर त्या भेटीचा फळ मान्य करून घे. तुझी काय वेळी वागली शेवट आपली केलेली ती मान्य करून त्यांच्या घराने जसं आपण सांभाळ केलं सांभाळ कर आणि हाताबाहेर सांभाळ करून राखण राखवायला सुखी ठेव महाराजा बाबा.